आज आपण बनवतोय मिथांबा म्हणजेच लुंजी बनवतोय कैरीची। त्यासाठी मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे आणि त्याच्या अशा बारीक फोडी करून घेतल्या। साधारण या साईजची मी कैरी घेतली आहे। ती चांगली धुवून घेतली आहे। 1 तास पाण्यामध्ये बुडवून ठेवली होती आणि त्यानंतर स्वच्छ धुवून त्यात पुसून घेतली आणि त्याच्या अशा बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत। त्यानंतर अर्धा चमचा मी बडीशोप घेतलेली। ही लाटण्याने किंवा मुसळीने ठेचून घेणार आहे, थोडी जाडसर कुटून घेणार आहे। एक बारीक दालचिनीचा तुकडा घेतलाय। पाव चमचा मी मेथी दाणे घेतलेले आहेत। एक तेजपत्ता घेतलेला आहे। पाव चमचा मोहरी घेतलेली आहे आणि पाव चमचा जिरं घेतलेलं आहे। त्यानंतर 1 चमचा तिखट घेतलंय, पाव चमचा हळद घेतली आहे आणि 1 ते सव्वा चमचा धणे पावडर घेतलेली आणि 2 चिमूट हिंग घेतलेले फोडणीसाठी। तोतापुरी कैरी ही कमी आंबट असते, त्यामुळे मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे। तुम्ही जर रेग्युलर जी आपण कैरी लोणच्याला वापरतो ती जर कैरी घेतली तर ती जास्त आंबट असते, सो तुम्ही 1.5 वाटी गूळ वापरू शकता। मी एका कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घेतलेले आहे। त्यामध्ये आता सर्वात प्रथम आपण मोहरी टाकायची आहे। मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण जिरं टाकायचं आहे। जिरं आणि मोहरी चांगले तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये दालचिनीचा तुकडा, थोडी बडीशोप आणि मेथीचे दाणे हे आपण टाकतोय। मेथीचे दाणे आपण थोडे लेट टाकणार आहे। मेथीचे दाणे थोडे उशिरा टाकायचे, नाहीतर त्याचा कडवटपणा जास्त येतो। आता यामध्ये मी बडीशोप, दालचिनीचा तुकडा आणि मेथी दाणे टाकलेत। त्यामध्येच थोडं हिंगही टाकायचं आहे। या सर्व वस्तू थोड्या परतून घ्यायच्या। जास्त काळ्या रंगावर नाही येऊ द्यायचं। हे परतल्यानंतर त्यामध्ये आपण तिखट, हळद आणि धणे पावडर टाकतोय आणि लगेच 1 चमचा थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे तिखट जळत नाही। तिखट, हळद, धणे पावडर हे चांगलं तेलावरती थोडं परतून घ्यायचं। आता लगेच यामध्ये आपण कैरीच्या फोडी टाकून घेणार आहोत। आणि लगेच फोडणी मिक्स करायची आहे, नाहीतर जळेल ती फोडणी। यामध्ये लगेच चवीनुसार मीठ टाकायचं, म्हणजे कैरीला पाणी सुटतं आणि आपली फोडणी सुद्धा जळत नाही। मी अर्धा चमचा मीठ टाकते। आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं। मी एका साईडला गरम पाणी करून ठेवलेलं आहे। एक मिनिट चांगलं कढईमध्ये हे चांगलं परतून घ्यायचं फोडणीमध्ये कैरीच्या फोडी। फोडणी चांगली खमंग होऊ द्यायची, म्हणजे स्वाद चांगला लागतो।
आता 1 मिनिटापर्यंत परतवून झालेले आहेत फोडी कैरीच्या. आता त्यामध्ये आपण साधारण एक वाटीभर मी पाणी टाकते. जास्त पाणी टाकायचं नाही कारण की आपल्याला नंतर गूळ पण टाकायचा आहे. गूळ आताच टाकलं तर कैरीच्या फोडी चांगल्या नरम होत नाहीत, म्हणून आपण पहिले कैरीच्या फोडी शिजवून घेणार आहोत. तर साधारण 1 वाटी मी पाणी टाकते. आता याला चांगलं 10 मिनिटं वाफेवरती मीडियम फ्लेमवरती शिजू द्यायच्या आहेत. त्या फोडी चांगल्या नरम होईपर्यंत शिजू द्यायचे आहेत. मी झाकण ठेवून शिजवते म्हणजे लवकर शिजतील. मी एक तेजपत्ता पण टाकते, तो फोडणीमध्ये माझ्याकडून टाकायचा राहिला. आताही असं टाकला तरी काही हरकत नाही, आपल्याला फक्त त्याचा स्वाद हवा आहे. आता यावरती ताट झाकून मी 10 मिनिटं हे वाफवून घेणार आहे. कैरी आता 15 मिनिटं चांगली शिजलेली आहे. दाबून बघितली तर चांगली शिजलेली आहे, मऊसूत झालेली आहे. आता यामध्ये आपण गूळ टाकणार आहोत. तुम्ही साखरचाही वापर करू शकता, पण गूळ टाकल्यावरती अधिक चविष्ट होते. तर मी आता ही 1 वाटी गूळ टाकते यामध्ये. मी गुळाचे मोठे फळखडे घेतले, तुम्ही किसूनही घेऊ शकतात तो. आता हे अजून 10 मिनिटं शिजू द्यायचं आहे. अधूनमधून आपण हे परतून घ्यायचं आहे, थोडीशी ढवळून घ्यायची आहे भाजी, म्हणजे जेणेकरून सगळा गूळ एकत्र होईल. आणि आवश्यकता वाटल्यास त्यामध्ये थोडं 2-3 चमचे गरम पाणी टाकू शकतात. तसं गुळाचंही आता याला पाणी सुटेल. आता 10 ते 12 मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे अजून, म्हणजे गूळ आणि कैरीच्या फोडी चांगल्या एकजीव होतील, चांगल्या मऊसूत होतील. आता 15 मिनिटापासून मेथांबा शिजतोय आणि फोडी सुद्धा चांगल्या नरम शिजलेल्या आहेत. छान नरम शिजलेले आहेत, छान नरम शिजलेले आहेत आणि चांगलं घट्टपणा पण आलेला आहे, दाटसर पण आलेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात. आता हे जसं थंड होईल तसं छान घट्ट होईल. हे साधारण तुम्ही 10 ते 12 दिवस फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता. फक्त काचेच्या बरणीत ठेवायचं आहे. मेथांबा हा आपण काचेच्या बरणीत साठवू शकतो.